Hello students, once again welcome to the sessions of business studies. In yesterday's session we saw the classification of business activities. In that we saw the first activity, that is industry. Okay, so in industries there are many types. Okay, there is primary industry, there is secondary industry, and there is tertiary industry. As I told you that there is another activity in the business, that is commerce. Okay, and I told you in my previous sessions that this activity of commerce is working as a support system for the first activity, that is for industries. Okay, now you all are studying in commerce stream, so you should know the meaning of commerce, because your relatives, your friends will ask you definitely what is commerce. बच्चे कॉमर्स क्या होता है, आपको मालूम होना चाहिए कि कॉमर्स क्या होता है. ओके, सो नाउ लिसन केयरफुली. कॉमर्स इज द सपोर्ट सिस्टम ऑफ इंडस्ट्री. इट मींस कॉमर्स वर्क्स एज अ कनेक्टिंग लिंक बिटवीन प्रोड्यूसर्स एंड कंज्यूमर्स. ओके, एज आई टोल्ड यू, हु आर द प्रोड्यूसर्स, who are the manufacturers. Okay, producers and manufacturers, those people who used to manufacture, or are those people who used to convert raw material into finished product. Okay, but ja vela ekada manufacturer kiwa ekada producer ekada raw material ja vela finished product madhe convert karto, okay, tar te je finished product ahe, ते जे फिनिश्ड गुड्स आहेत ते कस्टमर पर्यंत किंवा कंज्यूमर पर्यंत पोहोचवायचं काम जे आहे ते कोण करतं, तर ते कॉमर्स. देअरफोर कॉमर्स इज कॉल्ड ॲज कनेक्टिंग लिंक बिटवीन प्रोड्युसर्स अँड कंज्युमर्स. ओके, बिकॉज प्रोड्युसरने किंवा मॅन्युफॅक्चररने जे काही प्रोडक्ट्स बनवले आहेत, जे काही फिनिश्ड प्रोडक्ट बनवले आहेत, ते जर कंज्युमर किंवा कस्टमरपर्यंत पोचलेच नाहीत, तर आपण जे काय मॅन्युफॅक्चरिंग केलं आहे किंवा आपण जे काय प्रोडक्शन केलं आहे त्याचा काही उपयोग होईल का, तर नाही. देअरफोर देअर शुड बी कॉमर्स, देअर शुड बी कनेक्टिंग लिंक बिटवीन प्रोड्युसर अँड कंज्युमर. नाव दिस ॲक्टिव्हिटी इन्वॉल्व्स ट्रेड अँड ऑक्झिलरीज टू ट्रेड. ओके, सो इन कॉमर्स ट्रेड इज द मेन पार्ट. ओके, अँड अनदर पार्ट ऑक्झिलरीज टू ट्रेड, इट वर्क्स ॲज असिस्टंट फॉर ट्रेड. ओके, इट मीन्स ऑक्झिलरीज टू ट्रेड यूज टू असिस्ट द होल ट्रेड और ट्रेडिंग प्रोसिजर. ओके, सो इन कॉमर्स इट मीन्स another type under business activities is commerce, and under commerce again there are two activities. First it is trade and second it is auxiliaries to trade. Now in that first we will see trade. Again trade has its own branches. Okay, now in trade there is internal and there is external. Okay, now in internal trade again there are two types, there is wholesale trade and there is retail trade. You can see the graph is given in your NCERT books. In that you can see the whole branches of commerce activity. Okay, so in internal trade there is wholesale trade, there is retail trade. In external trade there is import, there is export, and there is entry port. Okay, all these types we will see, okay, in detail. Now the another type, it is auxiliaries to trade.
In auxiliaries to trade, there is transportation, there is warehousing, there is insurance, there is banking and finance, and there is advertising. Okay, now under commerce, the first type, it is trade. Now we will see in detail the trade. Okay, what is trade? We will see. So let's see. जसं मी तुम्हाला लास्ट टू सेशन्समध्ये माझं मी एक्झाम्पल दिलं होतं की बालाजी वेफर्स, ओके, याचं प्रोडक्शन कुठे केलं जातं, तर गुजरातमध्ये केलं जातं. ओके, अजून आपल्याकडे जे टाटा मोटर्स आहे, त्या टाटा मोटर्सचं प्रोडक्शन कुठे केलं जातं, तर गुजरातमध्ये केलं जातं. ओके, बट आपण जर बघितलं तर हे दोन्ही प्रोडक्ट जे आहेत, हे जरी गुजरातमध्ये मॅन्युफॅक्चर होत असतील, तरी सुद्धा तुम्हाला ते ऑल ओव्हर इंडिया, आपल्या प्रत्येक स्टेटमध्ये, आपल्या प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये हे दोन्ही प्रोडक्ट जे आहेत, हे दोन्ही मॅन्युफॅक्चरर जे प्रोडक्ट जे आहेत, ते अवेलेबल होतात, ओनली बिकॉज ऑफ ट्रेड. मीन्स जे प्रोडक्शन ज्या मॅन्युफॅक्चररने केलं आहे, ते प्रोडक्शन प्रत्येक स्टेटमध्ये अँड प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये, इट मीन्स आपल्या कंट्रीमधल्या प्रत्येक कस्टमरपर्यंत ते पोचतं आहे. आता जर आपण टाटाच्या कार्स बघितल्या, तर त्या तुम्हाला ऑल ओव्हर वर्ल्ड, पूर्ण जगामध्ये बघायला मिळतील. बिकॉज टाटाचं प्रोडक्शन जे आहे, ते जरी इंडियामध्ये होत असेल, तरी ते आपण काय करतो आहे, तर ते आपल्या कार्स ज्या आहेत, आपल्या इंडियन मेड कार्स ज्या आहेत, किंवा इतर अजून कंपनीज आहेत, की ज्या इंडियन कंपनीज आहेत, त्यांचं प्रोडक्शन आपल्या कंट्रीमध्ये होतं आहे, बट ते प्रोडक्शन जे आहे, ते तुम्हाला ऑल ओव्हर वर्ल्ड, पूर्ण जगामध्ये बघायला मिळतं. त्याचं रिझन काय आहे, तर आपण त्या गोष्टी काय करतो आहे, तर त्या वस्तू आपण एक्सपोर्ट करतो आहे आपल्या कंट्रीमधून. ओके, अजून अशा काही गोष्टी असतात की ज्या गोष्टींचं प्रोडक्शन आपल्या इथे होत नाही, ओके, त्या वस्तूंचं प्रोडक्शन हे इतर कंट्रीजमध्ये होतं, आणि त्या वस्तूसुद्धा आपल्या कंट्रीमध्ये अवेलेबल होतात. इट इज ओनली बिकॉज ऑफ इम्पोर्ट. ओके, सो इन ट्रेड देअर इज इम्पोर्ट, देअर इज एक्सपोर्ट. ओके, नाउ ट्रेड इट मीन्स ओनली की ज्या ठिकाणी ज्या वस्तूंचं प्रोडक्शन होतं आहे, ओके, त्या वस्तूंचं प्रोडक्शन त्या ठिकाणाहून इतर ठिकाणी सुद्धा त्याचं प्रोव्हिजन केलं जातं, इतर ठिकाणापर्यंत त्या वस्तू पोहोचवल्या जातात. ओके, आणि त्या वस्तू पोहोचवण्यासाठी जी सपोर्ट सिस्टीम काम करते, इट इज कॉल्ड ॲज ट्रेड, किंवा त्याला म्हणतात ट्रेड. ओके, नाव इन ट्रेड देअर इज इंटरनल ट्रेड अँड देअर इज एक्सटर्नल ट्रेड. ओके, नाव वॉट इज मीन बाय इंटरनल ट्रेड. आता इंटरनल हा जो वर्ड आहे, इट मीन्स अंतर्गत. ओके, आता इंटरनल ट्रेड म्हणजे सपोज, आता याच्यामध्ये आपल्या कंट्रीमध्ये ज्या वस्तूंचं प्रोडक्शन होतं आहे, ओके, आणि सपोज त्या वस्तू किंवा ते फिनिश गुड जे आहेत, ते आपण फक्त आपल्या कंट्रीमध्येच जर सेल केले, आपण आपल्या कंट्रीच्या बाहेर ते प्रोडक्शन किंवा ते फिनिश गुड्स जे आहेत, ते सेल केले नाहीत किंवा तिथपर्यंत आपण पोहोचवले नाहीत, देन इट इज कॉल्ड ॲज इंटरनल ट्रेड. इट मीन्स देअर आर बाउंड्रीज ऑफ आर कंट्री, देअर इज लिमिटेशन ऑफ बाउंड्रीज ऑफ आर कंट्री. ओके, सो असे जे असे खूप आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत, की ज्या प्रोडक्टचं प्रोडक्शन आपल्या इथे केलं जातं, आणि त्याचं बाईंग अँड सेलिंगसुद्धा आपल्या इथेच केलं जातं. ओके, देअरफोर इट इज कॉल्ड ॲज इंटरनल ट्रेड. अजून काही अशी एक्झाम्पल आहेत की ज्याचं प्रोडक्शन आपल्या फक्त स्टेटमध्ये होतं, ओके, आणि आपल्या स्टेटमध्ये ज्या वस्तूंचं प्रोडक्शन होतं आहे, त्यालासुद्धा आपल्या स्टेटच्या बाउंड्रीजनी लिमिट ठेवलेलं आहे, की जेणेकरून त्याचं प्रोडक्शन फक्त आपल्या स्टेटमध्येच केलं जाईल, आणि त्याचं बाईंग अँड सेलिंगसुद्धा आपल्या स्टेटमध्येच केलं जाईल. सो there are limitations of boundaries, so it is called as internal trade. Now in internal trade there is wholesale trade and there is retail trade. Now in your class there is one student and his name is Prem Karwa. Okay, his father is distributor. Okay, what did you used to do? त्यांचं काम काय असतं, ते काय करतात, तर त्यांच्याकडे खूप साऱ्या एजन्सीज आहेत. ओके, ही इज अ होलसेलर, त्यांच्याकडे खूप साऱ्या एजन्सीज आहेत. सो त्यांचं काम हे असतं की जो मॅन्युफॅक्चरर आहे किंवा जो सुपर स्टॉकिस्ट आहे, त्या सुपर स्टॉकिस्टकडून ते बल्क क्वांटिटीमध्ये त्या वस्तू परचेस करतात.
ओके आता हे बल्क क्वांटिटी मध्ये परचेस जे करणं असतं त्यासाठी मोठी इन्व्हेस्टमेंट करावी लागते ओके आणि ही मोठी इन्व्हेस्टमेंट करणं जे असतं हे सगळ्यांनाच इट इज नॉट पॉसिबल फॉर एव्हरीवन ओके अँड इट इज नॉट पॉसिबल फॉर रिटेलर्स टू ओके सो बिकॉज ऑफ दॅट ओनली बिकॉज ऑफ ह्यूज इन्व्हेस्टमेंट अशी आपल्याकडे काही लोक अपॉइंट केलेली आहेत की जे होलसेलर किंवा डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतात ओके आणि मग त्याच्या अंडर्स जे रिटेलर्स आहेत ते रिटेलर्स लोक जे आहेत ती या होलसेलर्सकडून काही ठराविक क्वांटिटीमध्ये ते प्रोडक्ट्स किंवा ते गुड्स जे आहेत ते परचेस करतात आणि मग ते आपल्यापर्यंत वी आर जनरल कस्टमर्स ओके आपण जरी काही वस्तू किंवा काही प्रोडक्ट्स आपण जर परचेस केले तर आपण असे काही फार बल्क क्वांटिटीमध्ये परचेस करत नाही फॉर एक्झाम्पल तुमचा सोप असेल ओके आता सोप जो आहे हा सोप आपण असे किती क्वांटिटीमध्ये परचेस करतो तर अराउंड एक 10 किंवा 12 वगैरे असेल ओके आपण एकाच वेळेला 20, 25, 100 वगैरे असे सोप घेऊन ठेवतो का घरामध्ये तर नाही बिकॉज वी वॉन्ट प्रेफरन्सेस ओके आपले प्रेफरन्स जे आहेत आपल्या नीड्स जे आहेत त्या चेंज होत असतात किंवा आपल्याला जो फ्रॅग्रन्स आहे तो आपल्याला प्रत्येक वेळेला वेगळा पाहिजे असतो आपण एकाच फ्रॅग्रन्सचा सोप कधी यूज करत नाही कंटिन्युअस बेसिसवरती ओके वी यूज टू चेंज सो हे होलसेल ट्रेड जे आहे या होलसेल ट्रेडमध्ये कंपनीकडून किंवा सुपर स्टॉकिस्टकडून काही होलसेलर्स अपॉइंट केले गेले आहेत की ज्यांच्याकडे त्या वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक केलेलं असतं आणि मग त्यांच्याकडून रिटेलर्स जे आहेत हे छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये परचेस करतात आणि मग ते कस्टमर्सना किंवा कन्झ्युमर्सना सेल करतात ओके सो दिस इज ऑल अबाउट होलसेल ट्रेड नाउ इन इंटरनल ट्रेड अनदर पार्ट इट इज रिटेल ट्रेड नाउ इन रिटेल ट्रेड आपण बघितलं असेल की आपल्याकडे आपण जर मार्केटमध्ये गेलो तर आपल्याकडे खूप सारे शॉपकीपर्स आहेत आणि त्या शॉपकीपर्सकडे खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला बघायला मिळतात ओके बट हाच दोघांमधला फरक आहे की जो होलसेलर आहे त्या होलसेलरकडे एकाच कंपनीचे इतर तुम्हाला प्रोडक्ट्स बघायला मिळतील एकाच कंपनीचे बिकॉज त्याला त्या कंपनीकडून रेस्ट्रिक्ट केलेलं आहे की तू फक्त आपल्याच कंपनीचा डिस्ट्रीब्युटर म्हणून राहायचा आहेस सो इतर कंपनीचे तू गुड्स किंवा प्रोडक्ट जे आहेत ते तू सेल करू शकत नाहीस किंवा तू स्टॉक करू शकत नाहीस ओके बिकॉज दे बोथ आर कॉम्पिटिटर्स ओके सो रिटेलर जो आहे त्या रिटेलकडे तुम्हाला डिफरंट टाईप्स ऑफ कंपनीज फॅक्टरीज मॅन्युफॅक्चरर्स तुम्हाला बघायला मिळतील बट हा होलसेलर जो आहे त्याच्याकडे तुम्हाला ठराविक मॅन्युफॅक्चरर्स किंवा प्रोड्युसर्स बघायला मिळतील रिटेलर्सकडे तुम्हाला खूप मॅन्युफॅक्चरर्स तुम्हाला खूप व्हरायटीज तुम्हाला खूप प्रोडक्ट्स इट मीन्स फॉर एक्झाम्पल आपण जर एका मेडिकलमध्ये जर गेलो ओके आणि मेडिकलमध्ये आपण जर बघितलं तर टूथपेस्ट आपल्याला व्हरायटीज बघायला मिळतात डिफरंट व्हरायटीज आर देअर इन टूथपेस्ट ओके बट हे रिटेलरला अलाउड आहे बट हे होलसेलरला अलाउड नाही आता फॉर एक्झाम्पल कोलगेट जर असेल तर कोलगेटचा होलसेलर जो आहे ओके तो इतर दुसऱ्या ब्रँडचा टूथपेस्ट सेल करू शकत नाही किंवा ते डिस्ट्रीब्यूट करू शकत नाही बिकॉज दे बोथ आर कॉम्पिटिटर्स ओके सो अशा खूप काही कंपनीज आहेत आता आपण जर बघितलं तर आपल्याकडे काही लोक ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये डिस्ट्रीब्युटरशिप वगैरे घेतात तुम्ही असं कधी बघितलं आहे का की एका ठिकाणी सपोज सुझुकीचं सेल चालू आहे की ज्या ठिकाणी सुझुकीचे टू व्हीलर्स किंवा फोर व्हीलर्स सेल केले जातात आणि त्याच ठिकाणी ह्युंडाई पण सेल केलं जातं असं कधी बघितलं आहे नाही बिकॉज दे आर डिस्ट्रीब्युटर्स दे विल कम अंडर होलसेलर्स ओके पण आपल्या ठिकाणी टू व्हीलरचा जो बिझनेस आहे किंवा जे सेकंड हँड बाईक किंवा कारमध्ये जे डील करतात ती लोकं कशामध्ये येतात तर ते रिटेलरमध्ये येतात बिकॉज त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीच्या गाड्या सेलसाठी रिसेलसाठी ठेवलेल्या असतात ओके सो दिस इज द डिफरन्स बिटवीन होलसेलर अँड रिटेलर ओके होलसेलर जो बल्क क्वांटिटीमध्ये परचेस करतो आणि स्मॉल क्वांटिटीमध्ये तो डिस्ट्रीब्यूट करतो टू रिटेलर्स रिटेलर्स की जो स्मॉल क्वांटिटीमध्ये परचेस करतो आणि ही इज द एंड ऑफ डिस्ट्रीब्युशन चॅनल ओके दे बोथ आर द पार्ट ऑफ डिस्ट्रीब्युशन चॅनल इट मीन्स इफ यू सी दिस डिस्ट्रीब्युशन चॅनल इज स्टार्ट्स विथ मॅन्युफॅक्चरर दॅट इज प्रोड्युसर ओके आफ्टर प्रोड्युसर देअर इज सुपर स्टॉकिस्ट आफ्टर सुपर स्टॉकिस्ट देअर इज डिस्ट्रीब्युटर आफ्टर डिस्ट्रीब्युटर देअर इज होलसेलर
After wholesaler, there is retailer, and after retailer, there is final customer or final consumer. Okay. So, ज्या ठिकाणी तुमच्या वस्तूंचं प्रोडक्शन केलं जात आहे तिथून कस्टमर किंवा कन्झ्युमर पर्यंत ती वस्तू पोहोचायला ह्या सगळ्या फेजेसमधून ह्या सगळ्या डिस्ट्रीब्युशन चॅनलमधून त्या वस्तूला जावं लागतं, तो मग ती तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचणार आहे. ओके, सो ऑल दिस इज पार्ट ऑफ ट्रेड. ओके, नाउ नेक्स्ट एक्सटर्नल ट्रेड. आता इन एक्सटर्नल ट्रेड आपण बघितलं इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट. ओके, सो तुम्हाला ह्या दोन वर्डवरून तुम्हाला आयडिया आली असेल की एक्सटर्नल ट्रेड म्हणजे काय असतं. जसं मी तुम्हाला सांगितलं की इंटरनल ट्रेड देअर इज रेस्ट्रिक्शन ऑफ बाउंड्रीज ऑफ आर कंट्री. याला देशाच्या सीमा ज्या आहेत त्या आपण ओलांडून त्याच्या बाहेर आपण ट्रेड करू शकत नाही, देन इट इज कॉल्ड ॲज इंटरनल. बट इन एक्सटर्नल ट्रेड यू कॅन क्रॉस दी बाउंड्रीज ऑफ आर कंट्री. आपण आपल्या देशाच्या बाहेर त्या वस्तू सेल करू शकतो किंवा देशाबाहेरच्या ज्या कंपनीज आहेत, फॉरेन कंपनीज ज्या आहेत, वी कॅन बाय सम प्रोडक्ट्स ऑर डिफरंट प्रोडक्ट्स फ्रॉम दॅट फॉरेन कंपनीज. ओके, सो ज्या वेळेला आपण आपल्या कंट्रीच्या बाउंड्री ज्या आहेत त्या आपण क्रॉस करून जेव्हा आपण ट्रेड करतो देन इट इज कॉल्ड ॲज एक्सटर्नल ट्रेड. बट ज्या केसमध्ये आपण आपल्या कंट्रीच्या बाउंड्री क्रॉस करू शकत नाही देन इट इज कॉल्ड ॲज इंटरनल ट्रेड. नाउ इन एक्सटर्नल देअर इज इम्पोर्ट ट्रेड, देअर इज एक्सपोर्ट ट्रेड अँड देअर इज एंट्री पॉर्ट. ओके, नाउ इन इम्पोर्ट ट्रेड आपण बघितलं असेल की बऱ्याचशा वेळेला आपण आपल्या रिस्ट वॉचेस, परफ्युम्स, बाईक्स ह्या ज्या आहेत त्या आपण जेव्हा डिस्कशन करत असतो त्यावेळेला आपण सहज शब्द ऐकतो की दिस इज इम्पोर्टेड. हे रिस्ट वॉच माझं जे आहे इट इज इम्पोर्टेड, माझी बाईक जी आहे इट इज इम्पोर्टेड, मी परफ्युम जे यूज केलं आहे इट इज इम्पोर्टेड. ओके, इम्पोर्टेड इट मीन्स वॉट, या रिस्ट वॉचचं किंवा परफ्युमचं किंवा त्या बाईकचं प्रोडक्शन हे इतर कुठल्या दुसऱ्या कंपनीने केलं आहे. जी कंपनी किंवा जी ती इंडस्ट्री किंवा तो मॅन्युफॅक्चरर जो आहे तो आपल्या कंट्रीमधला नाही आहे तर तो दुसऱ्या कंट्रीमधला आहे. ओके, आता आपण बेसिकली बघतो तर परफ्युम्स. ओके, आपले काही रिलेटिव्ज जे असतात किंवा आपले काही फ्रेंड्स आहेत ते तुम्हाला दुबईमध्ये किंवा क्वेतमध्ये किंवा कतारमध्ये इकडे असतात आणि तिकडून येताना ते परफ्युम्स घेऊन येतात बिकॉज त्या ठिकाणी परफ्युम्स चांगले आणि स्वस्त मिळतात. ओके, आणि मग आपण आपल्याला जर कोणी विचारलं की हे परफ्युम तू जे मारलंयस ते कोणतं आहे, मग आपण त्याला सांगतो की नाही हे इम्पोर्टेड आहे. इम्पोर्टेड इट मीन्स वॉट, त्याचं प्रोडक्शन जे आहे ते दुबईमध्ये झालं आहे. दुबई इज अनदर कंट्री, इंडिया इज डिफरंट कंट्री. ओके, सो दुबईमधून आपण जेव्हा ते परफ्युम मागवतो आणि आपण ते या ठिकाणी जेव्हा यूज करतो देन इट इज कॉल्ड ॲज इम्पोर्टेड गुड्स. ओके, अनदर एक्झाम्पल वी कॅन सी बाईक्स. ओके, आता आपल्याकडे स्पोर्ट्स बाईक्स आपण बघतो किंवा काही कार्स बघतो की ज्या कंपनीज किंवा ज्या मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत ते आपल्याकडचे नाही आहेत. आता फॉर एक्झाम्पल तुमचं टोयोटो असेल किंवा तुमचं सुझुकी असेल, ह्या कंपनी कुठल्या आहेत तर ह्या कंपनी जापनीज किंवा कोरियन कंपनीज आहेत. आणि मग आपल्याला सपोज ती जर एक ठराविक बाईक पाहिजे असेल तर आपण आपल्याकडे जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत की ज्यांच्याकडे एजन्सी आहे कावासाकीची किंवा सुझुकीची त्यांना आपण जाऊन भेटतो आणि मग त्यांना आपण सांगतो की नाही मला ही पर्टिक्युलर बाईक पाहिजे आणि त्यावेळेला तो डिस्ट्रीब्युटर जो आहे तो काय करेल, ऑर्डर प्लेस करेल फॉरेन कंट्रीमध्ये, आपल्याकडून थोडेफार पैसे घेतले जातील बुकिंग चार्जेस आणि मग ती कार किंवा बाईक जी आहे ती त्या ठिकाणी ऑर्डर केली जाईल आणि मग ती बाईक आपल्या कंट्रीमध्ये येईल. आता बाहेरचे प्रोडक्ट जे आहेत ते आपल्या कंट्रीमध्ये जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी काही ड्युटीज पे करावे लागतात. ओके, आता बेसिकली आपण जर एक सिंपल एक्झाम्पल घेतलं तर एक जी बाईक आहे कावासाकीची ती जर आपण त्या कंट्रीमध्ये बघितली तर तिची किंमत 13 लाख वगैरे अशी आहे, 13 to 14 लाख स्पोर्ट्स बाईक. ओके, बट ती त्या कंट्रीमधून जेव्हा आपल्या इंडियामध्ये आणली जाते त्यावेळेला आपल्या इंडियामध्ये आणल्यानंतर ती कस्टमरपर्यंत पोचायला आपल्याला काही ड्युटीज, एक्साइज ड्युटीज पे करावे लागतात. इट इज कॉल्ड ॲज एक्साइज ड्युटीज, इम्पोर्ट ड्युटीज. ओके, की त्या ड्युटीज आपल्याला अराउंड 5 to 6 लाख रुपीज एवढ्या असतात आणि मग ती बाईक आपल्याला घरी आणण्यापर्यंत ती 18 to 19 लाखपर्यंत जाते. ओके, सो दिस इज ऑल अबाउट इम्पोर्ट ट्रेड. नेक्स्ट इट इज एक्सपोर्ट.
आता आपल्या कंट्रीमध्ये काही गोष्टींचं प्रोडक्शन केलं जातं. आता फॉर एक्झाम्पल रॉयल एनफील्ड ही कंपनी आहे, ओके, सगळ्यांना माहिती असेल ऑटोमोबाईल सेक्टर टू व्हीलर्समधली ही कंपनी आहे रॉयल एनफील्ड, ओके. किंवा टाटा मोटर्स ही आपली इंडियन कंपनी आहे. ह्या दोन कंपनीजचं जे प्रोडक्शन आहे आणि हे दोन्ही मॅन्युफॅक्चरर्स जे आहेत हे इंडियन आहेत, ओके. ह्या दोन्ही प्रोडक्ट्सचं मॅन्युफॅक्चरिंग जे आहे, प्रोडक्शन जे आहे, ते आपल्या कंट्रीमध्ये केलं जातं आणि आपल्या कंट्रीमधून आपण ते इतर कंट्रीजमध्ये पाठवतो, ओके. देन इट इज कॉल्ड ॲज एक्सपोर्ट ट्रेड, ओके. सो एक्सपोर्ट ट्रेडमध्ये ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी पाठवत असतो, आता मँगोज तुम्हाला सगळ्यांना हापूस आंबा माहिती असेल, अल्फान्सो, ओके, त्याचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणात कुठे होतं? इंडियामध्ये होतं. इन इंडिया कुठे होतं? कोकणमध्ये होतं, रत्नागिरी डिस्ट्रिक्ट किंवा तुमचं सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट असेल. सो आपल्या इथून हापूस जो आहे तो बाहेरच्या कंट्रीमध्ये सेल केला जातो किंवा पाठवला जातो, ओके. इट मीन्स त्याचं प्रोडक्शन आपल्या इथे होतं, ओके, आणि त्याचं सेलिंग कुठे होतं? तर इतर कंट्रीजमध्ये केलं जातं, ओके. देअरफोर इट इज कॉल्ड ॲज एक्सपोर्ट, की ज्याच्यामध्ये प्रोडक्शन आपण करतो आहे आणि त्याचं सेलिंग आपण आउटसाईड कंट्री करतो आहे. इम्पोर्टमध्ये कसं होतं? प्रोडक्शन दुसरं कंट्री करत होतं आणि त्याचं बाईंग किंवा त्याचं पर्चेसिंग आपण करत होतो. सो दिस इज द डिफरन्स बिटवीन इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट. नाव द लास्ट पार्ट इन एक्सटर्नल ट्रेड, इट इज एंट्री पॉट. नाव इन एंट्री पॉट, लिसन केअरफुली, इम्पोर्टमध्ये आपण काय केलं होतं? तर इतर कंट्रीचं किंवा दुसऱ्या कंट्रीचं, जी फॉरेन कंट्री आहे तिथला जो फॉरेन मॅन्युफॅक्चरर आहे त्याचं प्रोडक्ट आपण मागवलं आणि आपणच ते यूज केलं, आपणच ते कन्झ्युम केलं, ओके. एक्सपोर्टमध्ये आपण काय केलं? तर आपल्या इथला मॅन्युफॅक्चरर जो आहे आपलं प्रोडक्शन आपल्या इथे मॅन्युफॅक्चर करून आपण ते दुसऱ्या कंट्रीकडे पाठवलं. बट इन एंट्री पॉट व्हॉट वी यूज टू डू इज वी यूज टू इम्पोर्ट फ्रॉम अनादर कंट्री, ओके, अँड देन अगेन द सेम प्रोडक्ट वी यूज टू एक्सपोर्ट टू अनादर कंट्री. इट मीन्स वी आर द कनेक्टिंग लिंक बिटवीन दॅट टू कंट्रीज, ओके. फॉर एक्झाम्पल मी एखादा प्रोडक्ट ए कंट्रीकडून परचेस केलं आहे, ओके, मी बी कंट्री आहे, ओके, मी बी कंट्री आहे आणि मी एखादा प्रोडक्ट ए कंट्रीकडून परचेस केलं, इट मीन्स मी काय केलं? ते इम्पोर्ट केलं माझ्याकडे, ओके. आणि ते जे इम्पोर्ट केलेलं प्रोडक्ट आहे ते मी काय करणार आहे? तर मी ते सी कंट्रीला एक्सपोर्ट करणार आहे, ओके. आता याच्यामध्ये रिझन याच्यामध्ये काहीही असेल, बट मॅकॅनिझम कसं आहे? तर आय एम इम्पोर्टिंग ऑर आय एम बाईंग फ्रॉम अनादर कंट्री, ओके, अँड आय एम सेलिंग टू अनादर कंट्री सेम प्रोडक्ट. एकच प्रोडक्ट दुसऱ्या कंट्रीकडून मागवलं, माझ्याकडे मी मागवलं, मी ते माझ्याकडे अवेलेबल करून घेतलं आणि मी ते तिसऱ्या कंट्रीला सेल केलं. सो इट इज कॉल्ड ॲज एंट्री पॉट ट्रेड, ओके. सो दिस इज ऑल अबाउट द ट्रेड, द फर्स्ट ॲक्टिव्हिटी अंडर कॉमर्स, ओके. नेक्स्ट, ॲज आय टोल्ड यू, ऑक्झिलरीज टू ट्रेड, इट वर्क्स ॲज असिस्टंट टू ट्रेड. ऑक्झिलरीज टू ट्रेड यूज टू असिस्ट टू दिस ॲक्टिव्हिटी ट्रेड, बिकॉज याच्यामध्ये जसं आपण बघितलं की मॅन्युफॅक्चरर यूज टू मॅन्युफॅक्चर ऑर प्रोड्यूस द प्रोडक्ट अँड यूज टू सेल इट. मॅन्युफॅक्चरर किंवा प्रोड्युसर जो आहे तो काय करणार आहे? मॅन्युफॅक्चर करणार आहे, एका वस्तूचं, विशिष्ट वस्तूचं प्रोडक्शन करणार आहे आणि तो ते दुसऱ्या माणसाला किंवा दुसऱ्या बायरला, कस्टमरला, कन्झ्युमरला ते तो सेल करणार आहे. बट मी असं का म्हणलो की ऑक्झिलरीज टू ट्रेड इट वर्क्स ॲज असिस्टंट फॉर दिस ॲक्टिव्हिटी? वाय? द फर्स्ट, इट इज ट्रान्सपोर्टेशन, ओके. नाव इन इंटरनल ट्रेड देअर आर बाउंड्रीज, इन एक्सटर्नल ट्रेड देअर इज नो बाउंड्री, ओके. बट मॅन्युफॅक्चरर कुठे आहे? इंडियामध्ये आहे, ओके. त्याचा बायर, कस्टमर कुठे आहे? तर फॉरेन कंट्रीमध्ये आहे. बट आपलं मॅन्युफॅक्चरर जे आपण आपल्या ठिकाणी जे केलं आहे जे प्रोडक्ट,
ते त्या कंट्रीमध्ये पोचवायचं कसं, तर विथ दी हेल्प ऑफ ट्रान्सपोर्टेशन. मग आपण ते बाय शिप आपण ते शिपिंग करून पाठवू किंवा बाय एअरवेजने पाठवू. ओके, सो देअर इज ट्रान्सपोर्टेशन. ओके, इन मराठी इट इज कॉल्ड ॲज वाहतूक. ट्रान्सपोर्टेशन म्हणजे वाहतूक. ओके, इंटरनल ट्रेड. माझ्या स्टेटमध्ये सपोज एखाद्या वस्तूचं मी प्रोडक्शन करतो आहे महाराष्ट्रामध्ये, फॉर एक्झाम्पल शुगर असेल. ओके, आता आपण बघितलं की आपल्याकडे आपण जर कोल्हापूर सातारा सांगली ह्या जर घाटमाथ्यावरती आपण जर गेलो तर त्या ठिकाणी तुम्हाला खूप सारे शुगर इंडस्ट्रीज बघायला मिळतील, साखर कारखाने. ओके, की त्या ठिकाणी शुगरचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. तर त्याच ठिकाणी का केलं जातं, तर बिकॉज शुगर कॅनचं प्रोडक्शन जे आहे ते त्या ठिकाणी घेतलं जातं मोठ्या प्रमाणात. ओके, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शुगर कॅन्स अवेलेबल होऊ शकतात आणि म्हणूनच त्या ठिकाणी आपण शुगर इंडस्ट्रीज मोठ्या प्रमाणात बघतो. बट आता शुगर इंडस्ट्रीज जरी आपल्या स्टेटमध्ये असतील, शुगरचं प्रोडक्शन जरी आपल्या इथं केलं असेल, तरी वी कॅन सी द कन्झम्पशन ऑफ शुगर ऑल ओवर द वर्ल्ड इन आर वर्ल्ड कंट्री. मग आपल्या स्टेटमधलं जे शुगरचं प्रोडक्शन आहे, जे फिनिश प्रोडक्ट आहे, ते आपण इतर कंट्रीजना सेल करतो. ओके, व्हीट गहू जो आहे याचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन कुठे घेतलं जातं, तर पंजाब हरियाणा हे जे स्टेट आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये व्हीटचं प्रोडक्शन घेतलं जातं. बट आज आपल्यामध्ये आपल्याकडे व्हीट तुम्ही बघता ना रोज घरी, तुम्ही दररोज चपाती खात असाल, त्यामध्ये व्हीट यूज केला जातो. ओके, सो हे सगळं जे प्रोडक्शन एखाद्या कंट्रीमध्ये किंवा एखाद्या स्टेटमध्ये जरी केलं असेल, तरी ते इतर कंट्रीजमध्ये किंवा इतर स्टेटमध्ये किंवा इतर गावांमध्ये ते पोहोचवण्यासाठी कोणाचा उपयोग होतो, तर ट्रान्सपोर्टेशन. ओके, अनदर पार्ट इट इज वेअर हाऊसिंग. नाव व्हॉट इज वेअर हाऊसिंग? आता आपण जर खेडमध्ये बघितलं किंवा तुम्ही इतर ठिकाणी सुद्धा बघितलं असेल की देअर आर डिफरंट टाईप्स ऑफ वेअर हाऊसेस. ओके, इट मीन्स आता ऑनियन जो आहे किंवा व्हीट जो आहे किंवा तुमचं राईस जो आहे याचं प्रोडक्शन मोठ्या प्रमाणावरती केलं जातं, अगदी खूप मोठ्या प्रमाणावरती. बट जे मोठ्या प्रमाणावरती आपण प्रोडक्शन केलं आहे ते एकाच वेळेला आपण सेल करतो का किंवा ते होतं का, तर नाही. मग त्यासाठी आपल्याला सपोज ते आपलं प्रोडक्शन जर व्यवस्थित मेंटेन करून ठेवायचं असेल, ओके, तर आपल्याला काय, तर आपल्याला ते वेअर हाऊसेस असणं फार महत्त्वाचं आहे, गोडाऊन्स, की ज्या ठिकाणी आपण आपल्याकडचं फिनिश प्रोडक्ट जे आहे ते सपोज मार्केटला सेल होत नसेल तर ते आपण त्या ठिकाणी स्टॉक करून ठेवू शकतो, व्यवस्थित आपण ते प्रिझर्व करून ठेवू शकतो. ओके, सो इट इज ऑल अबाउट वेअर हाऊसिंग. नेक्स्ट इट इज इन्शुरन्स. ओके, आता तुमच्यातल्या खूप लोकांनी हा वर्ड ऐकलेला असेल, इन्शुरन्स. ओके, आता इन्शुरन्स म्हणजे काय असतं? ज्या वेळेला मी हा सगळा मोठा एवढा माझा ट्रेड करतो आहे, माझा एवढा बिझनेस करतो आहे, ओके, आता ह्या बिझनेसमध्ये कदाचित ॲक्सिडेंटली काही गोष्टी घडू शकतात, त्यामध्ये एकतर आपल्याकडे पूर येऊ शकतो, पाणी भरू शकतं, फ्लड, ओके, दॅन फायर, आग लागू शकते, दॅन थेप्थ, आपल्याकडे चोरी होऊ शकते. आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगून होतात का, तर नाही. ह्या गोष्टी अननोईंगली ह्या गोष्टी घडून येतात आपोआप, आणि मग या सगळ्या गोष्टींमधून जो लॉस होणार आहे तो लॉस भरून काढण्यासाठी आपल्याकडे काही कंपनीज काम करतात, आणि त्या कंपनीज एक इन्शुरन्स कंपनी म्हणून काम करत असतात की जो आपला लॉस होणार आहे तो भरून काढायचं काम करतात. ओके, त्याला काही सर्टन कंडिशन्स आहेत, लिमिटेशन्स आहेत, सो इन्क्लुडिंग ऑल दॅट कंडिशन्स, रेग्युलेशन्स, लिमिटेशन्स, आपण आपला लॉस 100% भरून काढू शकत नाही. पण जर इन्शुरन्स नसेल तर आपला जो 100% लॉस होणार आहे त्याच्यापेक्षा जर आपल्याकडे इन्शुरन्स असेल, आपण जे इन्शुरन्स क्लेम केला त्याच्या अगेन्स्ट, आपला जे काय लॉस झाला असेल त्याच्या अगेन्स्ट आपण जे इन्शुरन्स क्लेम केला, तर आपला जो 100% लॉस होणार आहे त्याच्याऐवजी आपला लॉस जो आहे तो आपण 20-30% कमी करू शकतो. इट मीन्स आपला जो लॉस झाला आहे, फॉर सपोज तुम्ही धरून चला की तुमचा 10 लाख रुपीज लॉस झाला असेल, आणि जर तुम्ही इन्शुरन्स केलेला असेल आणि आफ्टर लॉस जर तुम्ही इन्शुरन्स क्लेम केला, तर तुमचा लॉस जो आहे 10 लाखचा, आउट ऑफ दॅट 10 लॅक्स यू विल डेफिनेटली गेट 6-7 लाख रुपीज. ओके, सो 100% लॉस होण्यापेक्षा आपल्याला त्यातले 60-70% जे पैसे आहेत ते आपल्याला रिटर्न्स म्हणून
मिळू शकतात, त्यामधून आपण आपला बिझनेस परत एस्टॅब्लिश करू शकतो किंवा परत आपण चालू करू शकतो. ओके, दिस इज इन्शुरन्स. नेक्स्ट इट इज बँकिंग अँड फायनान्स. नाव इन बँकिंग अँड फायनान्स, दिस इज ऑल्सो द मेन सपोर्ट सिस्टीम ऑफ इंडस्ट्रीज ऑर कॉमर्स ऑल्सो. बिकॉज बँकिंग, आता सपोज मी एक इंडस्ट्री रन करतोय आणि ती इंडस्ट्री रन करत असताना मला मोठ्या प्रमाणामध्ये ऑर्डर्स यायला लागल्यात. ओके, माझा बिझनेस वाढतोय, बट तो बिझनेस वाढवण्यासाठी माझ्याकडे पैसेच नाही आहेत. आता माझी जी कंपनी आहे, माझ्या कंपनीची ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट किती आहे, तर सपोज 1 crore असेल, 1 crore, आणि मला अजून 1 crore गरज आहे, बट आत्ता 1 crore माझ्याकडे नाही आहेत आणि आत्ता लगेच मी तेवढी इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही किंवा तेवढे लगेच मी नवीन प्लांट स्ट्रक्चर त्याचं उभारू शकत नाही आहे. ओके, बिल्टअप करू शकत नाही. सो मग अशा ठिकाणी आपल्याकडे काही बँकिंग अँड फायनान्स कंपनीज आहेत की ज्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीजना एक फिनान्शियल असिस्टन्स प्रोव्हाइड करतात. ओके, सो इन ऑक्झिलरीज टू ट्रेड दिस टर्म इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज आपल्याला कॉमर्समध्ये याच फील्डमध्ये काम करायचं आहे. बँकिंग अँड फायनान्स, किंवा जास्त संबंध आपला ह्या गोष्टींशी येतो, बँकिंग अँड फायनान्स. ओके, सो दिस इज द मेन सपोर्ट सिस्टीम ऑफ इंडस्ट्रीज बिकॉज ज्या वेळेला मला पैशांची गरज पडते त्यावेळेला माझ्यासाठी उभं राहणारं कोण असेल, दिस सेक्टर, बँकिंग अँड फायनान्स सेक्टर. ओके, देअर इज IDBI फॉर एक्झाम्पल. द फुल फॉर्म ऑफ IDBI बँक इज इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट. ओके, अनदर देअर इज IFCI, इट मीन्स इंडस्ट्रीयल फायनान्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेड. ओके, सो हे एक्झाम्पल्स आहेत की दे वर्क ॲज फिनान्शियल असिस्टंट फॉर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज. ओके, नाव देअर इज अनदर बँक, प्रायव्हेट बँक, ICICI. यू नो द फुल फॉर्म ऑफ ICICI? डोंट नो, देन फाइंड आउट द फुल फॉर्म ऑफ ICICI अँड प्लीज लेट मी नो ऑन व्हॉट्सॲप. यू कॅन टेक्स्ट मी ऑन व्हॉट्सॲप द फुल फॉर्म ऑफ ICICI. ओके, दिस इज द एक्झरसाइज फॉर यू सो दॅट आय विल गेट दॅट यू आर वॉचिंग माय व्हिडिओज केअरफुली ऑर नॉट. ओके, प्लीज टेक्स्ट मी ऑन व्हॉट्सॲप द फुल फॉर्म ऑफ ICICI. नाव द लास्ट इट इज ॲडव्हर्टायझिंग. आपण ज्या वेळेला क्रिकेट मॅचेस असतात किंवा आपण एखादा मूवी बघत असतो, सो प्रत्येक 10-15 मिनिटांनी एक ब्रेक होतो आणि त्या ब्रेकमध्ये आपण काय बघतो तर ॲडव्हर्टाईजमेंट्स. ओके, आपण आपल्याकडे न्यूजपेपर येतो, आपण काही मॅगझिन्स बघतो. ओके, सो ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये ॲडव्हर्टायझिंग दिसतं आणि हे ॲडव्हर्टायझिंग का असतं, बिकॉज प्रत्येक कंपनी एक स्वतःचं जे फिनिश प्रोडक्ट आहे ते फिनिश्ड प्रोडक्ट कस्टमरपर्यंत पोहोचवण्यासाठी एका मेडियमचा वापर करते आणि ते मेडियम म्हणजे काय असतं तर ॲडव्हर्टायझिंग थ्रू न्यूजपेपर्स, मॅगझिन्स, न्यूज. ओके, TV, तुम्ही जो बघताय टेलिव्हिजन, तुमचा आता मोबाईल असेल, तुमचे ॲप्स आहेत, डिफरंट टाईप्स ऑफ ॲप्स आर देअर, व्हॉट्सॲप आहे, तुमचं इन्स्टा आहे, तुमचं फेसबुक आहे, की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती ॲडव्हर्टायझिंग केलं जातं. बिकॉज काही कंपनीज ज्या आहेत, काही इंडस्ट्रीज ज्या आहेत, त्या आपल्यापासून खूप लांब आहेत आणि त्या ठिकाणी ते रोज नवीन काही ना काहीतरी प्रोडक्ट्स बनवत असतात, बट ते प्रोडक्ट जे आहेत ते प्रत्येक कस्टमरपर्यंत किंवा प्रत्येक घरापर्यंत पोचायला पाहिजेत आणि यासाठी ते काय करतात तर ॲडव्हर्टायझिंगचा वापर करतात. आपण बघितलं असेल, एखादी सपोज त्यांना गाडी लॉन्च करायची असेल तर तुम्ही फर्स्ट ॲडव्हर्टायझर बघितले तर पूर्ण गाडी तुम्हाला कधी, बाईक कधीच बघायला मिळत नाही. एक असं काहीतरी काळोख वगैरे करतात, फक्त तुम्हाला हेडलॅम्प्स दिसतील किंवा टेललॅम्प दाखवतील किंवा गाडी बाजूने कशी दिसते, एका साईडने कशी दिसते हे तुम्हाला दाखवतील. ओके, त्यामुळे काय होतं तर कस्टमर इगर होतो. ओके, आता हे आपल्याला जे प्रॉडक्ट दाखवत आहे ते नक्की कसं असेल, ती गाडी नक्की कशी असेल, यासाठी आपण इगर होऊन जातो आणि मग आफ्टर 10 days तुम्हाला ती गाडी हाफ दाखवतात, 50%. ओके, आणि मग आफ्टर 20-25 days जेव्हा ती गाडी लॉन्च होते ॲक्च्युली, तेव्हा ती गाडी पूर्णपणे ॲडव्हर्टाईजमध्ये दाखवली जाते. सो तोपर्यंत तो कस्टमर जो आहे तो इगर होतो त्या प्रोडक्टसाठी आणि मग आपण इंटरेस्ट आपल्यामध्ये क्रिएट होतो आणि मग आपण ती बाईक किंवा ते प्रोडक्ट जे आहे आपण ते परचेस करायचा किंवा बाय करायचा विचार करू शकतो. ओके, सो दिस इज ऑल अबाउट ऑक्झिलरीज टू ट्रेड.
First, it is transportation. Second, it is warehousing. Third, it is insurance. Fourth, it is banking and finance. And last, it is advertising. Okay, so we can revise in 5 minutes. The classification of business activities, first part we saw yesterday, okay, industry. The second part, it is commerce. In that first one, it is trade. In trade, there is internal, another it is external. In internal, there are restrictions of boundaries of your country, okay. External trade, there is no any kind of restriction, okay. Tumcha country cha boundaries ja ahet, त्याच्या बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही बिझनेस करू शकता. ओके, देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज एक्सटर्नल ट्रेड. इन इंटरनल देअर इज होलसेल ट्रेड. होलसेलर आर दोज पीपल हु यूज टू बाय ऑर हु यूज टू परचेस बल्क क्वांटिटीज. ओके, एखाद्या वस्तूचं किंवा एखाद्या मॅन्युफॅक्चररकडून मोठ्या प्रमाणामध्ये ती लोक परचेस करू शकतात. रिटेलर्स द लास्ट एंड ऑफ द डिस्ट्रीब्युशन चॅनल. की रिटेलर्स होलसेलरकडून ते प्रोडक्ट्स परचेस करतात स्मॉल क्वांटिटीजमध्ये आणि ते कस्टमरपर्यंत पोचवायचं काम करतात. ओके, नेक्स्ट इन एक्सटर्नल दर इज इम्पोर्ट. इम्पोर्ट ट्रेड इट मीन्स मॅन्युफॅक्चरर कुठे असेल? फॉरेन कंट्रीजमध्ये. ओके, बट वी यूज टू परचेस दॅट फॉरेन प्रोडक्ट्स इन आर कंट्री. इट मीन्स इम्पोर्टेड प्रोडक्ट्स वी कॅन यूज. ओके, सो मॅन्युफॅक्चरर कुठे आहे? दुसऱ्या कंट्रीमध्ये आहे आणि मी दुसऱ्या कंट्रीमधून ते प्रोडक्ट माझ्या कंट्रीमध्ये मागवतो आहे आणि मी ते यूज करणार आहे. देन इट इज कॉल्ड ॲज इम्पोर्ट. एक्सपोर्ट ट्रेड. इन एक्सपोर्ट ट्रेड आय एम द मॅन्युफॅक्चरर. माय कंट्री इज द मॅन्युफॅक्चरर. माझ्या देशामध्ये त्या वस्तूचं प्रोडक्शन केलं जातं आहे आणि मी ते सेल कुठे करतो आहे? दुसऱ्या कंट्रीमध्ये करतो आहे. फॉर एक्झाम्पल, टाटा मोटर्स तुमचं आहे. ओके, तुमचं अल्फॅन्सो मँगो आहे. ह्या वस्तूंचं प्रोडक्शन आपण आपल्या इथे करतो आहे. रॉयल एनफील्ड आहे. ओके, एंट्री पॉट. एंट्री पॉटमध्ये मी दुसऱ्या कंट्रीमधकडून एखादा प्रोडक्ट परचेस करतो आहे. ओके, मी ते माझ्याकडे अवेलेबल करून घेतलं आणि मी ते तिसऱ्या कंट्रीला सेल केलं. या ठिकाणी मी ते वस्तू प्रोडक्ट जे प्रोडक्ट आहे ते मी यूज करत नाही. मी काय केलं आहे? दुसऱ्या कंट्रीकडून मागवलं आहे, माझ्याकडे मी अवेलेबल केलं आणि थर्ड कंट्रीला मी ते सेल केलं आहे. देन इट इज कॉल्ड ॲज एंट्री पॉट ट्रेड. ओके, नेक्स्ट द नेक्स्ट पार्ट इन कॉमर्स इट इज ऑक्झिलरीज टू ट्रेड. ऑक्झिलरीज टू ट्रेड इट वर्क्स ॲज असिस्टंट टू द फर्स्ट पार्ट. दॅट इज इट वर्क्स ॲज असिस्टंट टू ट्रेड. ओके, इट ऑलवेज असिस्ट टू ट्रेड. इन दॅट फर्स्ट इट इज ट्रान्सपोर्टेशन. इट मीन्स द कनेक्टिंग लिंक बिटवीन मॅन्युफॅक्चरर अँड द फायनल कस्टमर ऑर कन्झ्युमर. याच्या दोघांमध्ये जी कनेक्टिंग लिंक आहे ती कोण आहे? तर ट्रान्सपोर्टेशन. ओनली बिकॉज ऑफ ट्रान्सपोर्टेशन वी कॅन हिअर इट बालाजी वेफर्स, वी कॅन ड्राईव्ह टाटा. ओके, नेक्स्ट वेअर हाऊसिंग. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन केलं जातं बट ते प्रोडक्शन आपण लगेच सेल करू शकत नाही आहे, मग तो स्टॉक जो आहे तो कुठेतरी आपल्याला मेंटेन करून ठेवावा लागतो किंवा प्रिझर्व करून ठेवावा लागतो किंवा तो स्टॉक करून ठेवावा लागतो. देन इट इज कॉल्ड ॲज वेअर हाऊसिंग. ओके, तुमचं फिश वेअर हाऊसिंगमध्ये असतं. तुमचे मँगोज जे आहेत ते वेअर हाऊसिंगमध्ये ठेवले जातात. ओके, तुमचं व्हीट आहे, ऑनियन आहे, पोटॅटोज आहेत, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ज्या गोष्टी पॅरिशेबल आहेत. ओके, आणि त्याला वेअर हाऊसिंगची गरज असते. ओके, सो दिस इज वेअर हाऊसिंग. नेक्स्ट इट इज इन्शुरन्स. टू प्रोटेक्ट युअर सेल्फ, टू प्रोटेक्ट युअर बिझनेस फ्रॉम अनसर्टन लॉसेस. ओके, सो देअर इज अ रिस्क. देअर इज ऑलवेज अ रिस्क इन बिझनेस बट यू कॅन प्रोटेक्ट युअर बिझनेस, यू कॅन प्रोटेक्ट युअर सेल्फ विथ द हेल्प ऑफ इन्शुरन्स. ओके, देन देअर मे बी अ चान्स ऑफ फायर, चान्स ऑफ फ्लड, चान्स ऑफ थेफ्ट. ओके, सो यू कॅन प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम युअर बिझनेस फ्रॉम फायर, फ्लड अँड थेफ्ट. सो दिस इज इन्शुरन्स. नेक्स्ट बँकिंग अँड फायनान्स. बँकिंग अँड फायनान्स हेल्प्स ॲज फिनान्शियल असिस्टंट. इट ऑलवेज वर्क्स ॲज फिनान्शियल असिस्टंट. इट मीन्स सपोज आत्ता मी जो बिझनेस कॅरी करतो आहे, मी आत्ता जो बिझनेस रन करतो आहे तो बिझनेस 1 CR आहे आणि मला अजून 1 CR गरज आहे टू एक्सपांड फॉर द एक्सपान्शन ऑफ माय ओन बिझनेस. सो ॲट दिस टाईम वी कॅन यूज ऑर वी कॅन टेक हेल्प ऑफ दिस बँकिंग अँड फायनान्स. यांच्याकडून मला काही पैसे मी फायनान्स रेज करू शकेन किंवा मी काही पैसे
व्याजाने घेऊ शकेन ॲट इंटरेस्ट. ओके, सो ते पैसे मला इन फ्युचर रिपे करायचे आहेत. नेक्स्ट इट इज ॲडव्हर्टायझिंग. नाव ॲडव्हर्टायझिंग मीन्स, जसं मी तुम्हाला सांगितलं मगाशी की ॲडव्हर्टायझिंग इट मीन्स जे प्रोडक्ट इनोव्हेशन करून मार्केटमध्ये येत असतात किंवा जे प्रोडक्ट्स नव्याने मार्केटमध्ये येत असतात. ओके, सो असे प्रोडक्ट्स हे प्रत्येक कस्टमरला आणि प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी, आता प्रत्येक घरामध्ये टी व्ही आहे, प्रत्येक घरामध्ये न्यूजपेपर बघितला जातो. ओके, काही ठिकाणी मॅगझिन्स रेफर केले जातात. सो अशा थ्रू त्या प्रोडक्टचं ॲडव्हर्टायझिंग केलं जातं, अशा थ्रू ते प्रोडक्ट जे आहेत ते लॉन्च केले जातात, प्रमोट केले जातात, की जेणेकरून आपल्या कस्टमर्सना ते प्रोडक्ट्स कळतील. ओके, सो दिस कॅन बी डन विथ द हेल्प ऑफ ॲडव्हर्टायझिंग अँड दिस इज ऑल अबाउट द अनदर ॲक्टिव्हिटी कॉमर्स. ओके, दिस इज ऑल अबाउट ट्रेड अँड ऑक्झिलरीज टू ट्रेड. आय होप यू ऑल आर वॉचिंग ऑल द लेक्चर्स. जर मी तुम्हाला नेहमी हेच गोष्ट सांगतोय की जर तुम्हाला ह्या लेक्चर्समध्ये काही गोष्टी कळत नसतील, काही डाऊट्स असतील, तर ते वेळच्या वेळी क्लिअर करत चला. तुमच्या नोट्स ज्या आहेत त्या वेळच्या वेळी तुम्ही बघत चला. ओके, सो दिस इज द एंड, दिस इज इनफ फॉर टुडे. वी विल सी द नेक्स्ट पार्ट इन नेक्स्ट लेक्चर. ओके, सी यू सून. थँक्यू सो मच. बाय बाय.